गेले 2 दिवसापूर्वी आदरणीय राणेसाहेब सावंतवाडी दोडामार्ग इथे त्यांचा दौरा होता. आम्ही सर्व मंडळी त्यांचा आदर करतो, पण त्यांनी एखादी गोष्ट बोलताना थोडा विचार करायला पाहिजे की माझी कुठलीही फॅमिली राजकारणात नाही आहे आणि माझे वडील कधीच कोणाच्या दारावर गेलेले नाहीत. त्यामुळे निदान फॅमिलीला इथून सोडलं पाहिजे, त्यांच्यावर टीका टिप्पणी होता कामा नये. दुसरं एक विधान मी या ठिकाणी ऐकलं, मी त्याला शोधायला पाठवलं होतं आणि मग ह्या गोष्टीचा मला अर्थ समजत नाही की शोधायला पाठवलं इथं लोकशाही की हुकुमशाही. माझ्या घरात माझी फॅमिली राहते, माझी मुलं राहतात, माझी मिसेस राहते, माझी सुनबाई राहते, माझं छोटा नातू तिथे आहे. त्यामुळे ही पद्धत आज सावंतवाडीसारख्या सुसंस्कृत शहरात अशा प्रकारचं विधान करणं हे केवढं भयानक आहे. ह्याचा विचार आपण अजूनही करा. आम्ही तुमचा आदरच करतो. एखादे विचार पटले नाही म्हणून दुसऱ्या एखाद्या कुठल्या विचाराशी जाणं म्हणजे काय गुन्हा केला असं होत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.